हॅलो एव्हरीवन, विजन गव्हर्नमेंट जॉब या आपल्या एज्युकेशनल चॅनेलवरती मी मृणाल तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते। आज आपण लेक्चरमध्ये वाकाटक राजवंशाबद्दल इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन बघणार आहे। तुम्हाला असं वाटत असेल की नेहमी आपण करंटमधले जे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत तर ते लेक्चरमधून कव्हर करतो, आज सडनली मॅडम करंट इव्हेंटमधून एन्शियंट हिस्ट्रीमध्ये कशा काय मूव्ह झाल्या। तर हा टॉपिक जरी एन्शियंट हिस्ट्रीमधला असला तरी सध्या चालू घडामोडीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे। आता हे का कसं तर याचीच उत्तरं तुम्हाला आपल्या आजच्या लेक्चरमधून समजतील। या लेक्चरची PDF ही तुम्हाला विजन स्टडीवरती डाउनलोड सेक्शनमध्ये मिळेल आणि विजन गव्हर्नमेंट जॉब तर हे जे आपलं ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे तर त्यावरून सुद्धा तुम्ही या लेक्चरची PDF आणि ऑडिओ फाईल डाउनलोड करू शकता। विजन स्टडीवरती सध्या टेस्ट सिरीजचे ॲडमिशन ओपन आहेत। तुम्ही प्रत्येक विषयानुसार किंवा सगळ्या विषयांसाठी एक कॉमन टेस्ट सिरीज जॉईन करू शकता। आपल्या येणाऱ्या एक्झाम खूप जवळ आले तर त्याच्यामुळे नक्कीच या टेस्ट सिरीजचा फायदा तुम्हाला होईल। तर जे स्टुडंट इंटरेस्टेड आहेत तर तुम्ही लवकरात लवकर या टेस्ट सिरीजमध्ये आपला प्रवेश निश्चित करा, ठीक आहे। आता अजून वेळ न घेता आपण लगेच आपल्या आजच्या लेक्चरला सुरुवात करू। सुरुवात ही आपण सेल्फ ॲनालिसिस प्रश्नापासून करणार आहे। प्रश्नामध्ये आपल्याला 3 विधानं दिलेत आणि त्यापैकी चुकीची नसलेली विधानं आपल्याला सांगायची। अ विधान आहे वाकाटक राजा सर्वसेननी राजधानी नंदीवर्धन इथे आणली। ब विधान आहे सर्वसेननी धर्म महाराज ही उपाधी धारण केली आणि क विधान आहे हरिविजय या काव्याची निर्मिती पृथ्वीसेननी केली, ठीक आहे। या प्रश्नाचं जे आन्सर आहे तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करायचं आहे। लेक्चरमध्ये आपण वाकाटक घराण्याबद्दल इन्फॉर्मेशन बघण्यापूर्वी सध्या करंटमध्ये हा टॉपिक का महत्त्वाचा आहे तर त्या गोष्टी समजून घेऊ। रिसेंटलीच नागपूरमध्ये रामटेक तालुक्यामध्ये नागरधन तर या ठिकाणी उत्खनन करण्यात आलं आणि या उत्खननामध्ये वाकाटक वंशाची जीवनशैली, त्याचप्रमाणे धार्मिक स्थिती, त्या काळचा व्यापार तर याच्याबद्दल काही पुरावे हे आपल्याला मिळालेले आहेत, ठीक आहे। आणि म्हणूनच हे जे वाकाटक घराणं आहे तर ते आपल्याला एक्झामच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे, ठीक आहे। या उत्खननामध्ये आपल्याला ज्या काही वस्तू मिळालेल्या आहेत तर त्याच्यामध्ये 1500 वर्षापूर्वीची एक मोहर सुद्धा सापडलेली आहे आणि ही मोहर ही वाकाटक वंशाची राणी प्रभावती गुप्त हिच्या शासनकाळाशी संबंधित आहे असं इतिहासकारांचं म्हणणं आहे, ठीक आहे। हा जो कॉइन आहे तर त्यावरती शंख कोरलेला आहे आणि त्याचप्रमाणे राणी प्रभावती तर हिचं नाव ब्राह्मी लिपीमध्ये कोरलेलं आहे, ठीक आहे। तर हा पॉइंट महत्त्वाचा आहे, तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवायचे। इवन विद्वानांच्या मते या शंखाची जी आकृती आहे तर ही आकृती गुप्तवंशकालीन वैष्णव धर्माशी संबंधित असल्याचं म्हटलं जातं, ठीक आहे। तसंच या उत्खननामध्ये ही मोहर तर सापडलीच आहे पण त्याचसोबतच इतर काही मातीची भांडी, त्याचप्रमाणे मंदिरं तर यांचे अवशेष, त्याचप्रमाणे लोखंडी हत्यारं तर इत्यादी जे अवशेष आहेत तर ते सुद्धा आपल्याला मिळालेले आहेत, ठीक आहे। तर ही जी मोहर आहे तर ती वाकाटक वंशाची राणी प्रभावती गुप्त तर हिच्या शासन काळाशी संबंधित असल्यामुळे हा जो टॉपिक आहे तर तो महत्त्वाचा आहे आणि येणाऱ्या एक्झाममध्ये आपल्याला वाकाटक राजवंशाबद्दल डेफिनेटली एक्झाममध्ये प्रश्न बघायला मिळू शकतो, ठीक आहे। तर करंटमधला हा जो इश्यू आहे तर तो आपल्याला समजला। आता आपण वाकाटक घराण्याबद्दल सगळी इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन बघूया आणि त्यामध्ये आपण ही जी राणी प्रभावती आहे तर तिच्याबद्दल सुद्धा इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन बघणार आहे, ठीक आहे। इथून पुढे आपण जी इन्फॉर्मेशन बघणार आहे तर ती केअरफुली ऐकायची कारण लेक्चरच्या शेवटी त्यावरती आधारित बरेच प्रश्न आपण सॉल्व्ह करणार आहे, ठीक आहे। तर सुरुवात आपण वाकाटक घराण्याची जी राजकीय परिस्थिती होती तर त्याच्यापासून करूया। तुम्हाला सर्वांनाच ही गोष्ट माहीत असणार आहे की महाराष्ट्रामध्ये सातवाहन साम्राज्याचा ज्यावेळेला अस्त झाला तर त्यानंतर मग वाकाटकांची जी सत्ता आहे तर या सत्तेचा उदय महाराष्ट्रामध्ये झाला, ठीक आहे। अजंठा लेण्यांमध्ये वाकाटकांना वाकाटक वंशकेतू असं म्हटलेलं आहे, हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा। त्याचप्रमाणे वायुपुराण व बिदर ताम्रपटामधून विंध्यशक्ती तर याला वाकाटक घराण्याचा संस्थापक असं म्हटलेलं आहे, ठीक आहे। आपण एन्शियंट हिस्ट्रीमध्ये जेवढी काही घराणी अभ्यासतो तर त्याच्यामध्ये त्या प्रत्येक घराण्याचा संस्थापक राजा कोण होता तर हा पॉइंट आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे कारण त्यावरती आपल्याला एक्झाममध्ये प्रश्न विचारले जातात। प्रत्येक घराण्यामधला जो संस्थापक राजा आहे तर हा संस्थापक राजा आणि त्या घराण्यामधले जे महत्त्वाचे बलशाली असे राजे होऊन गेले तर त्याच्याबद्दल आपल्याला प्रश्न विचारले जातात, ठीक आहे।
तर हे जे वाकाटक घराणं आहे तर वाकाटक घराण्याचा संस्थापक कोण होता तर तो म्हणजे विंध्यशक्ती. ठीक आहे. विंध्यशक्तीच्या मृत्यूनंतर त्याचा पुत्र प्रथम प्रवरसेन तर याने इसवी सन 270 ते इसवी सन 330 म्हणजे जवळपास 60 वर्ष त्याने राज्य केलं. ठीक आहे. आणि हा जो प्रवरसेन आहे तर तोच वाकाटक घराण्यामधला एक सर्वात मोठा आणि बलशाली असा राजा होता. त्याने आपल्या काळामध्ये कोल्हापूर, सातारा, सोलापूर, त्याचप्रमाणे दक्षिण कोसल, कलिंग आणि आंध्र तर हा जो भाग आहे तर तो आपल्या वर्चस्वाखाली आणला. ठीक आहे. तसंच हा जो प्रवरसेन आहे तर तो वैदिक धर्माचा अनुयायी होता आणि त्याने आपल्या काळामध्ये 4 अश्वमेध यज्ञ केलेले होते. ठीक आहे. तर प्रवरसेनबद्दल हे जे पॉईंट आहेत तर ते तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही जर आपले प्रिव्हियस इयर्सचे क्वेश्चन पेपर बघितले असतील तर एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की हे जे सगळे इम्पॉर्टंट राजे एन्शियंट हिस्ट्रीमध्ये होऊन गेले तर त्यावरती आधारित आपल्याला वर्णनावरून व्यक्ती ओळखा अशा फॉर्ममध्ये प्रश्न विचारले जातात की त्या राजाशी रिलेटेड आपल्याला 3-4 विधानं देतात आणि मग त्या वर्णनावरून तो व्यक्ती कोण आहे किंवा तो राजा कोण आहे तर अशा फॉर्ममध्ये आपल्याला प्रश्न बनतो. तर त्याच्यामुळे प्रत्येक राजाशी रिलेटेड आपण जे इम्पॉर्टंट पॉईंट बघणार आहे तर ते तुम्ही व्यवस्थित नोट डाऊन करा. ठीक आहे. आता हा जो प्रवरसेन आहे तर या प्रवरसेनच्या मृत्यूनंतर हे जे वाकाटक साम्राज्य आहे तर त्याची विभागणी गौतमीपुत्र आणि सर्वसेन तर या त्याच्या पुत्रांमध्ये झाली. ठीक आहे. याच्यामध्ये आपल्याला वाकाटक घराण्यामधील 2 शाखांचा अभ्यास करायचा आहे. त्यापैकी पहिली शाखा ती म्हणजे ज्येष्ठ शाखा. प्रवरसेन पुत्र गौतमीपुत्र तर याचा मुलगा पहिला रुद्रसेन की जो समुद्रगुप्ताचा समकालीन होता आणि या रुद्रसेननी समुद्रगुप्ताशी सलोख्याचे संबंध ठेवलेले होते. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की गुप्त वंशामधला हा एक खूप महत्त्वाकांक्षी की ज्याच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती साम्राज्य विस्तार झालेला होता तर असा राजा तो म्हणजे समुद्रगुप्त आणि त्याने खूप मोठ्या प्रदेशावरती आपलं वर्चस्व निर्माण केलेलं होतं. आणि हा जो समुद्रगुप्त आहे तर तो आपल्या साम्राज्यावरती सुद्धा आक्रमण करेल तर या भीतीने एक प्रिकॉशन म्हणून आधीपासूनच हा जो रुद्रसेन आहे तर या रुद्रसेननी समुद्रगुप्तशी सलोख्याचे संबंध ठेवलेले होते. ठीक आहे. हा जो रुद्रसेन आहे तर तो शैव धर्माचा उपासक होता तर हा पॉईंट सुद्धा तुम्हाला माहिती असावा. इवन तुम्हाला ही गोष्ट सुद्धा माहिती असेल की समुद्रगुप्ताच्या प्रयाग प्रशस्तीमध्ये दक्षिणेकडील ज्या साम्राज्याचा उल्लेख आहे तर त्याच्यामध्ये वाकाटक साम्राज्याचं नाव येत नाही. आता असं असण्यामागचं रिझन काय आहे तर रुद्रसेननी समुद्रगुप्तशी सलोख्याचे संबंध निर्माण केलेले होते तर त्यामुळे समुद्रगुप्तने वाकाटक साम्राज्यावरती आक्रमण केलेलं नव्हतं आणि त्यामुळेच हे जे प्रयाग प्रशस्ती आहे की ज्याच्यामध्ये समुद्रगुप्तानी ज्या साम्राज्यांचा पराभव केलेला आहे तर त्यांची नावं नोट डाऊन करण्यात आलेली आहेत तर त्याच्यामध्ये वाकाटक साम्राज्याचं नाव आपल्याला बघायला मिळत नाही. ठीक आहे. प्रयाग प्रशस्ती तर हे कुणी निर्माण केलंय तर ते म्हणजे हा जो समुद्रगुप्त होता तर त्याचाच एक दरबारी कवी तो ज्याचं नाव होतं हरिसेन. ओके. तर ही इन्फॉर्मेशन सुद्धा तुम्हाला माहिती असावी. ठीक आहे. त्यानंतर हा जो रुद्रसेन आहे तर त्याच्यानंतर त्याचा पुत्र पृथ्वीसेन तर हा राजा बनला. पृथ्वीसेन हा एक शांतताप्रिय राजा होता तर हे एक त्याचं वैशिष्ट्य तुम्हाला माहिती असावं. हा जो पृथ्वीसेन आहे तर त्याने आपला मुलगा दुसरा रुद्रसेन तर याचा विवाह दुसरा चंद्रगुप्तची कन्या प्रभावती गुप्तशी केला. ठीक आहे. आपण मगाशी ज्या मोहरेबद्दल इन्फॉर्मेशन बघितली की ज्याच्यावरती प्रभावती गुप्त तर हिचं नाव ब्राह्मी लिपीमध्ये कोरलेलं आहे तर तीच ही राणी प्रभावती की जिचा विवाह दुसरा रुद्रसेन तर याच्याशी झालेला होता. ठीक आहे. पुढे आपण प्रभावती तर या राणीबद्दल सुद्धा इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन बघणार आहे पण सुरुवातीला आपण इतर जे महत्त्वाचे राजे या घराण्यामध्ये होऊन गेले तर त्यांच्याबद्दल इन्फॉर्मेशन बघू. हा जो वाकाटक राजा होता पृथ्वीसेन तर त्याने आपली जी राजधानी आहे तर ती नागपूरजवळ नंदीवर्धन इथे आणली. इसवी सन 490च्या सुमाराला वाकाटकांची ज्येष्ठ शाखा ही वत्सगुल्म शाखेमध्ये विलीन झाली. ठीक आहे. आता ही जी वत्सगुल्म शाखा आहे तर तिच्याबद्दल आपण इन्फॉर्मेशन बघणार आहे. जो पहिला प्रवरसेन होता तर त्याचाच द्वितीय पुत्र तो म्हणजे सर्वसेन तर याने आपली राजधानी वत्सगुल्म की जे आपलं सध्याचं वाशिम आहे तर या ठिकाणी त्याने स्थापन केली. ठीक आहे.
इवन एन्शियंट हिस्ट्रीशी रिलेटेड अजून एक इम्पॉर्टंट प्रश्न आपल्याला एक्झाममध्ये बनतो, तो म्हणजे हे जे एन्शियंट हिस्ट्रीमधले किंवा एखाद्या घराण्यामधले जे राजे आहेत तर ते राजे कोणत्या क्रमाने त्यांनी राज्य केलं किंवा कोणत्या क्रमाने ते गादीवरती आले, तर तो योग्य क्रम लावा अशा फॉर्ममध्ये सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जातात. तर त्याच्यामुळे कोणता राजा हा संस्थापक होता, त्याच्या मृत्यूनंतर कोणता दुसरा राजा बनला, तर हा जो सिक्वेन्स आहे तो तुम्हाला व्यवस्थित माहिती पाहिजे. ठीक आहे. तर वाकाटक घराण्यामधला हा जो सिक्वेन्स आहे तो सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. जसं की पहिला राजा तो म्हणजे विंध्यशक्ती, त्यानंतर त्याचा पुत्र हा प्रथम प्रवरसेन, त्यानंतर मग गौतमीपुत्र सर्वसेन, तसंच मग पुढे जो रुद्रसेन आहे त्याचप्रमाणे पृथ्वीसेन. तर हा जो सिक्वेन्स आहे तो तुम्हाला व्यवस्थित माहिती पाहिजे. ठीक आहे. हा जो वाकाटक राजा होता सर्वसेन, तर हा एक उत्तम कवी होता. त्याने धर्म महाराज ही उपाधी धारण केलेली होती आणि त्याचप्रमाणे हरिविजय तर या प्राकृत काव्याची रचना त्याने केलेली होती. ठीक आहे. हे दोनही पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत, तर हे तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवायचे. ठीक आहे. त्याचप्रमाणे वाकाटक घराण्यामधले जे इतर महत्त्वाचे राजे आहेत तर त्याच्यापैकी जे पहिलं महत्त्वाचं नाव ते म्हणजे दुसरा विंध्यशक्ती, त्याचप्रमाणे दुसरा प्रवरसेन, देवसेन, हरिसेन. तर हे जे सगळे महत्त्वाचे राजे आहेत तर ते सुद्धा या वाकाटक घराण्यामध्ये होऊन गेले. ठीक आहे. जसं आपण मगाशी बघितलेलं होतं की रुद्रसेन द्वितीय, तर याचा विवाह हा जी राणी प्रभावती आहे तर तिच्याशी झालेला होता. तर ही जी राणी आहे तर तिच्याबद्दल सुद्धा आपण काही इम्पॉर्टंट पॉईंट बघूया. राणी प्रभावती तर ही वाकाटक घराण्यामधली पहिली महिला शासक होती. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, हा तुम्ही कंपल्सरी लक्षात ठेवायचा आहे. राणी प्रभावतीच्या काळामध्ये हा जो रुद्रसेन द्वितीय आहे तर त्याने बौद्ध धर्माचा त्याग करून वैष्णव धर्माचा स्वीकार केला आणि आकस्मितच हा जो रुद्रसेन द्वितीय आहे तर त्याचा मृत्यू झाला. तर त्याच्या मृत्यूनंतर रुद्रसेन द्वितीयचा पुत्र तो म्हणजे दिवाकर सेन, तर या दिवाकर सेनची संरक्षिता म्हणून राणी प्रभावतीने पुढे हे वाकाटकांचं राज्य चालवलेलं होतं. ठीक आहे. तर त्याच्यामुळेच वाकाटक घराण्यामधली पहिली महिला शासक ही आपण कुणाला ओळखतो, तर ती म्हणजे राणी प्रभावती. ठीक आहे. त्यानंतर हा जो दिवाकर सेन आहे तर त्याचा सुद्धा मृत्यू झाला आणि त्यानंतर जो रुद्रसेन द्वितीय आहे तर त्याचाच दुसरा पुत्र तो म्हणजे दामोदर सेन. तर हा दामोदर सेन गादीवरती आला, पण ज्या वेळेला दामोदर सेन गादीवरती आला तर त्यावेळेला त्याने प्रवरसेन द्वितीय तर या नावाने आपलं राज्य चालवलं. पण अर्थात हा सुद्धा वयाने कमी असल्यामुळे या प्रवरसेन द्वितीयची संरक्षिता म्हणून सुद्धा प्रभावती तर या राणीने राज्य केलेलं होतं. ठीक आहे. तर राणी प्रभावतीशी रिलेटेड हे जे इम्पॉर्टंट पॉईंट आहेत तर ते तुम्हाला माहिती पाहिजेत. त्याचप्रमाणे प्रवरसेन द्वितीयशी रिलेटेड एक महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवा, तो म्हणजे त्याने सेतुबंध या काव्याची निर्मिती केलेली. ठीक आहे. वाकाटक घराण्याशी रिलेटेड ही जी दोन काव्य आहेत तर त्यांची नावं तुम्ही लक्षात ठेवायची आहेत. पहिलं जे आपण बघितलं ते म्हणजे हरिविजय आणि त्यानंतर सेतुबंध. ठीक आहे. वाकाटक जे राजे होते तर त्यांनी साहित्य, विद्या, त्याचप्रमाणे कला तर यांना आश्रय दिलेला होता आणि त्यांच्या काळामध्ये हिंदू धर्म आणि संस्कृती तर यांचं संरक्षण हे मोठ्या प्रमाणावरती झालेलं होतं. ठीक आहे. त्यांनी आपली जी सत्ता आहे तर ती बऱ्याच मोठ्या प्रदेशावरती विस्तारित केली आणि वंशपरंपरागत राजकीय सत्ता असून सुद्धा कोणत्याही राजाने सत्तेचा अनियंत्रित वापर केला नाही. ठीक आहे. त्यांनी आपल्या संपूर्ण कार्यकाळामध्ये साम्राज्य विस्तार त्याचप्रमाणे राजकीय स्थैर्य निर्माण केलं आणि त्यामुळेच त्यांच्या काळामध्ये महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास झालेला आपल्याला बघायला मिळतो. ठीक आहे. इवन वाकाटक घराण्याबद्दल अजून एक इम्पॉर्टंट पॉईंट तुम्ही लक्षात ठेवू शकता, तो म्हणजे कवी कालिदासाचं अनेक वर्ष हे वाकाटकांकडे वास्तव्य होतं. त्यांची मेघदूत ही जी रचना आहे तर ती सुद्धा याच काळामधली आहे. ठीक आहे. तर हे सगळे पॉईंट तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवायचे. आणि मुख्य म्हणजे जी राणी प्रभावती आहे तर ही राणी प्रभावती ही वाकाटक घराण्याची पहिली महिला शासक होती. तर हा पॉईंट तुम्हाला व्यवस्थित माहिती पाहिजे. ठीक आहे. लेक्चरमध्ये वाकाटक घराण्याबद्दल ही जी सगळी इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आपण बघितलेली आहे तर त्यावरती आधारित काही प्रश्न आपण सॉल्व्ह करू की जेणेकरून हा जो सगळा सिलेबस आहे तो तुम्हाला व्यवस्थित लक्षात राहील. ठीक आहे. पहिल्याच प्रश्नामध्ये आपल्याला खालील वर्णनावरून व्यक्ती ओळखा असं म्हटलेलं आहे. ठीक आहे.
जे आपलं अविधान आहे तर त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की तो महाभैरवाचा उपासक होता. त्यानंतरचं ब विधान आहे तो समुद्रगुप्तचा समकालीन होता. क विधान आहे गुप्तांसोबत मैत्रीपूर्ण संबंध होते. आणि चौथा ऑप्शन आहे तो प्रवरसेन पुत्र गौतमी पुत्र यांचा मुलगा होता. ठीक आहे. आता याच्यामध्ये तो समुद्रगुप्तचा समकालीन होता, तर याच एका विधानावरून आपल्याला हा राजा कोण होता हे व्यवस्थित समजेल. आपण लेक्चरमध्ये सुद्धा अगदी व्यवस्थित बघितलेलं आहे. या प्रश्नाचं आपलं बरोबर आन्सर असणार आहे ते म्हणजे रुद्रसेन प्रथम. ठीक आहे. रुद्रसेन प्रथमनी समुद्रगुप्त तर याच्याशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण केले आणि त्यानंतर पुढे गुप्त राजकन्या आणि त्याचप्रमाणे वाकाटक राजपुत्र तर यांचा विवाह झाला. तर ह्या गोष्टी सुद्धा आपण लेक्चरमध्ये बघितल्या. ठीक आहे. तर ह्या प्रश्नाचं आपलं जे बरोबर उत्तर असणार आहे ते म्हणजे रुद्रसेन प्रथम. ठीक आहे. त्यानंतर पुढच्या प्रश्नामध्ये आपल्याला योग्य जोड्या लावा असं सांगितलेलं आहे. एका कॉलममध्ये आपल्याला वाकाटक घराण्यामधले हे जे सगळे महत्त्वाचे राजे आहेत तर त्यांची नावं दिलेत आणि दुसऱ्या कॉलममध्ये त्यांच्याशी रिलेटेड जे इम्पॉर्टंट पॉईंट आहेत किंवा जी वैशिष्ट्य आहेत तर त्याच्या योग्य जोड्या आपल्याला सांगायचे. ठीक आहे. अ ऑप्शन आहे रुद्रसेन प्रथम, त्यानंतर विंध्यशक्ती, प्रवरसेन द्वितीय आणि पृथ्वीसेन. ठीक आहे. रुद्रसेन प्रथम तर याच्यासाठी जी योग्य जोडी असणार आहे ती म्हणजे की तो महाभैरवाचा उपासक होता. त्यानंतर विंध्यशक्ती आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की तो वाकाटक घराण्याचा संस्थापक होता. त्यानंतर प्रवरसेन द्वितीयने सेतुबंध तर या काव्याची निर्मिती केली आणि पृथ्वीसेन की जो एक शांतताप्रिय राजा होता. ठीक आहे. तर अ साठी 3, ब साठी 4, क साठी 1 आणि ड साठी 2 तर अशा पद्धतीने या योग्य जोड्या असणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर पुढच्या प्रश्नामध्ये आपल्याला योग्य क्रम लावा असं म्हटलंय. मी मगाशी सुद्धा तुम्हाला लेक्चरमध्ये म्हटलं होतं की प्रत्येक घराण्यामधले जे इम्पॉर्टंट राजे आहेत तर त्यांचा योग्य क्रम लावा. तर अशा फॉर्ममध्ये आपल्याला प्रश्न विचारले जातात. या प्रश्नामध्ये आपल्याला रुद्रसेन द्वितीय, त्यानंतर पृथ्वीसेन, रुद्रसेन आणि प्रवरसेन प्रथम तर असे 4 ऑप्शन दिलेत. याच्यापैकी जो पहिल्यांदा राजा बनला तो म्हणजे प्रवरसेन प्रथम. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की इसवी सन 270 मध्ये तो गादीवरती आला. त्यानंतर जो पुढचा राजा वाकाटक घराण्यामधला तो म्हणजे रुद्रसेन, त्यानंतर मग पृथ्वीसेन आणि त्यानंतर रुद्रसेन द्वितीय. ठीक आहे. तर ह्या राजांचा जो योग्य क्रम असणार आहे तर तो असणार आहे 4, 3, 2 आणि 1. आणि ह्या राजांचा जो सिक्वेन्स आहे तो तुम्ही ट्री डायग्राम बनवून जर लक्षात ठेवायचा प्रयत्न केला तर ह्या गोष्टी तुम्हाला लॉंग टर्मसाठी लक्षात राहतील. कारण जर आपण स्टेटमेंटच्या फॉर्ममध्ये या गोष्टी लिहिल्या तर आपल्याला कन्फ्युजन होतं किंवा बऱ्याचदा आपल्याला त्या गोष्टी लक्षात सुद्धा राहत नाहीत किंवा एक राजा हा आपण दुसऱ्या घराण्यातल्या राजाशी थोडंसं मिक्सअप करतो. तर त्याच्यामुळेच तुम्ही ज्या वेळेला एन्शियंट हिस्ट्रीचा अभ्यास करताय तर त्यावेळेला प्रत्येक घराण्यामधले जे इम्पॉर्टंट राजे आहेत जे आपल्याला लक्षात ठेवायचे तर तुम्ही एक प्रॉपर ट्री डायग्राम बनवा की ज्याच्यामुळे हा जो सिक्वेन्स आहे तर त्यावरती आधारित तुम्हाला प्रश्न विचारला तर तो तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकाल. ठीक आहे. तर आपल्या आजच्या लेक्चरमध्ये आपण वाकाटक घराण्याबद्दल ही जी सगळी इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन बघितलेली आहे तर ती तुम्हाला व्यवस्थित समजली असेल आणि मुख्य म्हणजे हे सगळे पॉईंट तुम्हाला व्यवस्थित रिवाईज झाले असतील. ठीक आहे. आपलं आजचं लेक्चर कसं वाटलं हे जरूर कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. आणि सुरुवातीला आपण जो एक सेल्फ ॲनालिसिसचा प्रश्न दिलेला आहे तर त्याचा आन्सरसुद्धा न चुकता कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. ठीक आहे. तसंच लेक्चरच्या शेवटी तुम्हाला परत एकदा रिमाइंड करून देते की विजन स्टडीवरती टेस्ट सिरीजचे ॲडमिशन ओपन आहेत. तुम्ही प्रत्येक विषयानुसार किंवा सगळ्या विषयांसाठी एक कॉमन टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. तर जे स्टुडंट इंटरेस्टेड आहेत तर तुम्ही लवकरात लवकर या टेस्ट सिरीजमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. ठीक आहे. अशाच इम्पॉर्टंट लेक्चरसोबत आपण परत भेटू. थँक्यू. आता VISIONSTUDY.in मुळे अगदी माफक दरात MPSCचा अभ्यास करणे शक्य झाले आहे. मी ॲडमिशन घेतले, तुम्हीही घ्या. अधिक माहितीसाठी VISIONSTUDY.in च्या संकेतस्थळावर भेट द्या. प्लीज विजिट VISIONSTUDY.in.